खासदार संजय राऊत आज दुपारी ईडी समोर हजर, पत्राचाळ घोटाळा प्रकरणी चौकशी सुरू, कोणत्याही कारवाईला सामोरं जायला तयार, खासदार संजय राऊत यांची माहिती। सर्वोच्च न्यायालयानं नुपूर शर्मा यांना फटकारलं, नुपूर शर्मांनी टीव्हीवरून देशाची माफी मागावी, सर्वोच्च न्यायालयाचे नुपूर शर्मा यांना निर्देश। शरद पवारांना आयकर विभागाची नोटीस, 2004 ते 2020 निवडणुकीबाबत आता आयकरच्या नोटीसेस, राष्ट्रवादी नेते शरद पवारांची माध्यमांना माहिती। सत्तांतरानंतर मंत्रालयामध्ये फाईल्सचा ढीग, माजी मंत्री धनंजय मुंडेंच्या कार्यालयातील व्हिडिओ व्हायरल, मंत्र्यांच्या कार्यालयात कागदपत्र आणि फाईल्सच्या ढिगाऱ्याचा व्हिडिओ व्हायरल। राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट, मध्यरात्री सागर बंगल्यावर फडणवीस आणि धनंजय मुंडे यांची भेट झाल्याची सूत्रांची माहिती। आमदार सुहास कांदे यांच्या फेसबुक पोस्टमध्ये एकनाथ शिंदे ठाकरे यांचे फोटो, एकनाथ शिंदेंना शुभेच्छा देताना पोस्टरवर लावले उद्धव आणि आदित्य ठाकरेंचे फोटो। विधिमंडळाचं विशेष अधिवेशन 3 आणि 4 जुलैला होणार, नव्या सरकारची बहुमत चाचणी 3 जुलैला। विधानसभा अध्यक्षांच्या नावावर आज शिक्कामोर्तब होण्याची शक्यता, राधाकृष्ण विखे पाटील यांचं नाव विधानसभा अध्यक्षपदासाठी आघाडीवर, भाजप आमदारांची आज संध्याकाळी 5 वाजता महत्वाची बैठक। महाराष्ट्रात शिंदेशाहीची सुरुवात, एकनाथ शिंदे यांनी घेतली महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ, राजभवनात शपथविधी सोहळा संपन्न। देवेंद्र फडणवीस यांनी घेतली उपमुख्यमंत्रीपदाची शपथ, अमित शहा जेपी नड्डा यांच्या निर्देशानंतर स्वीकारली उपमुख्यमंत्रीपदाची जबाबदारी। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नड्डांना विसरले, माध्यमांसमोरच देवेंद्र फडणवीसांनी करून दिली पक्षश्रेष्ठींची आठवण, फडणवीस यांचा व्हिडिओ व्हायरल। एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून पक्षाच्या आदेशाचं मी पालन करतो, ज्या पक्षानं मला सर्वोच्च पद दिलं त्या पक्षाचा आदेश मला शिरोधार्य आहे, फडणवीसांचं ट्विट। एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेताच त्यांच्या साताऱ्यातल्या दरे गावामध्ये जल्लोष, ग्रामस्थांनी आज घरासमोर गुढी उभारून केला आनंदोत्सव साजरा। पहिल्याच कॅबिनेट बैठकीत जलयुक्त शिवार योजना पुन्हा सुरू करण्याचा प्रस्ताव आणण्याचे फडणवीसांचे आदेश, तर आरेमध्येच मेट्रो कारशेड होईल, कोर्टामध्ये बाजू मांडण्याचे महाधिवक्तांना निर्देश। फडणवीसांनी मोठेपणा दाखवून शिवसैनिकाला मुख्यमंत्री केलं, संख्याबळ असतानाही फडणवीसांनी दुसऱ्याला मुख्यमंत्री पद दिलं, फडणवीसांसारखी माणसं राज्याच्या राजकारणात दुर्मिळ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून फडणवीसांचं कौतुक। शिवसेनेचे 2/3 आमदार माझ्यासोबत, बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचार पुढे नेणार, महाविकास आघाडीत असताना मतदारसंघामध्ये अनेक अडचणी येत होत्या, एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया। 50 आमदार वेगळी भूमिका घेतात म्हणजे आता सेनेला आत्मपरीक्षणाची गरज, ग्रामपंचायतीचे सदस्यही विरोध करतात म्हणजे विचार करण्याची गरज असल्याचं एकनाथ शिंदे यांचं मत। माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंकडून नवे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना शुभेच्छा, आपल्या हातून चांगलं काम हो ही सदिच्छा उद्धव ठाकरेंकडून शपथविधीच्या 5 तासांनंतर, ट्विट करून एकनाथ शिंदेंना शुभेच्छा। उद्धव ठाकरेंनी राजीनामा देणं आम्हालाही आवडलं नाही, महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची पहिली एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया एबीपी माझावर, तर शुभेच्छांबद्दल शिंदेंकडून ठाकरेंचे आभार। या ना त्या कारणानं मुख्यमंत्रीपद शिवसेनेकडेच राहिलं, शिवसेनेतल्या एका गटाचं भाजपबरोबर सरकार आलं, संजय राऊत यांची प्रतिक्रिया। फडणवीसांनी 2.5 वर्षांपूर्वी मोठं मन दाखवायला हवं होतं, संजय राऊत यांचा फडणवीसांना टोला। एकनाथ शिंदेंचं शरद पवारांकडून अभिनंदन, सातारकरांची मुख्यमंत्रीपदी वर्णी लागली याचा आनंद, महाराष्ट्राच्या हिताची जपणूक त्यांच्याकडून होईल अशी सार्थ अपेक्षा ट्विटरच्या माध्यमातून शरद पवारांनी केली व्यक्त। शिंदे मुख्यमंत्री होतील याची कुणालाही कल्पना नव्हती, बंडखोर आमदारांची अपेक्षा उपमुख्यमंत्रीपदापेक्षा जास्त नव्हती, पवारांची प्रतिक्रिया।
शिंदेंनी सेनेच्या आमदारांना प्रभावित केलं, 38 आमदार बाहेर जातात ही साधी गोष्ट नाही, आमदारांना बाहेर देण्याची हिंमत दाखवली, यातच शिंदेंचं यश, पवारांचं विधान। फडणवीसांनी उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी आनंदाने स्वीकारली नाही, शरद पवारांचं वक्तव्य, फडणवीस नाखुश असल्याचाही दावा। नव्या मुख्यमंत्र्यांना अजित पवारांच्या ट्विटरवरून शुभेच्छा, नवीन सरकार राज्यातील जनतेच्या हिताचा निर्णय घेण्यासहित राज्याच्या विकासाचा गाडाही वेगाने पुढे हाकेल, अजित पवारांकडून अपेक्षा। शिंदेंना मुख्यमंत्री करून भाजपने चांगला निर्णय घेतला, दीपक केसरकरांची प्रतिक्रिया, भाजप सेनेतला कडवटपणा दूर होईल, केसरकरांचं वक्तव्य। नव्या मंत्रिमंडळात रिपब्लिकन पक्षाला स्थान द्यावं, रिपब्लिकन पक्ष नेहमीच भाजपसोबत राहिलाय, शिंदेंच्या शपथविधी अगोदरच रामदास आठवलेंची मोठी मागणी। मुंबईमध्ये पावसाची हजेरी, सखल भागात पाणी साचलं, अंधेरी दादर आणि परळमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी तुंबलं। बांद्रा परिसरात पावसाची रिपरिप, मातोश्रीपासून 100 मीटर अंतरावर वांद्रे कलानगर जंक्शनवर मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं। मुंबईमध्ये गेल्या 24 तासात 227 मिलीमीटर पाऊस, तर उपनगरात 176 मिलीमीटर, मुंबई वेधशाळेची माहिती। रायगडमधल्या काही भागात पावसाची दमदार हजेरी, अलिबाग, रोहा, पेण, उरण, पनवेल या परिसरामध्ये पावसाची जोरदार बॅटिंग, तर काही भागात हलक्या सरी। रत्नागिरीच्या कामथे घाटामध्ये रस्ता खचला, चौपदरीकरणातील एक पदरी मार्ग वाहतुकीसाठी बंद, महामार्ग चौपदरीकरणाच्या कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह। रत्नागिरीमध्ये पावसाची दमदार हजेरी, पहाटेपासूनच वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस, मुसळधार पावसामुळे नद्या पुन्हा एकदा प्रवाहित, पावसाच्या आगमनामुळे बळीराजा सुखावला। कणकवलीमध्ये सावडाव धबधबा दमदार पावसामुळे प्रवाहित, कोसळणारा धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी। पालघरच्या पश्चिम किनारपट्टी भागामध्ये जोरदार पावसाला सुरुवात, पालघर, बोईसर, डहाणू भागामध्ये मुसळधार पाऊस। वसई विरार आणि मीरा भाईंदर शहरामध्ये सलग दुसऱ्या दिवशीही पावसाची जोरदार हजेरी, जोरदार पावसामुळे वसई नालासोपारा आणि विरारमधल्या सखल भागांमध्ये पाणी साचलं। पुण्यामध्ये सोमवारपासून एक दिवस आड पाणी पुरवठा केला जाणार, खडकवासला धरण प्रकल्पातील पाणी साठा कमी झाल्यामुळे पालिकेचा निर्णय, यापूर्वीच प्रशासनाकडून पाणी पुरवठ्याचं वेळापत्रक जाहीर। धुळे शहरासह जिल्ह्यामध्ये पाणी टंचाईची अवस्था, पाऊस कमी झाल्यामुळे पुरेसा पाणी साठा उपलब्ध नाही, तर पाणी जपून वापरा, पालिकेचं नागरिकांना आवाहन। बारामती जेजुरी मार्गावर कंटेनर आणि दारू घेऊन जाणाऱ्या टेम्पोमध्ये धडक, रस्त्यावर पडलेल्या बाटल्या वेचण्यासाठी मद्यपींची धावपळ। आजपासून दुचाकी आणि एसी घेणं महाग, नवीन एनर्जी एफिशियन्सी लागू झाल्यामुळे एसीची किंमत 10% वाढण्याची शक्यता। इलेक्ट्रिक बस निविदा अपात्रतेविरोधात जेबीएम कंपनीची हायकोर्टात धाव, तर न्यायालयाकडून बेस्ट प्रशासनाला उत्तर देण्याचे आदेश। वाहनं अधिक सुरक्षित करण्यासाठी सरकारनं केला आणखी एक महत्वाचा बदल, वाहनांच्या टायर्सच्या डिझाईनमध्ये बदल करायला मान्यता, 1 ऑक्टोबरपासून नव्या डिझाईननुसार टायर तयार केले जाणार, तर 1 एप्रिलपासून नवे टायर असलेल्या वाहनांची विक्री होणार। पॅन आणि आधार कार्ड लिंक केलं नसेल तर लिंकिंगसाठी दुप्पट शुल्क, 500 रुपये विलंब शुल्कासह सीडिंगसाठी 1000 रुपयांचा दंड। त्र्यंबकेश्वरमध्ये आगामी कुंभमेळ्यातलं पहिलं शाही स्नान 2 ऑगस्ट 2027 होणार, पुरोहित संघाकडून 3ही शाही स्नानांच्या तारखा निश्चित। आजपासून जगन्नाथपुरी यात्रेला सुरुवात, अहमदाबाद इथल्या जगन्नाथ मंदिरामध्ये गृहमंत्री अमित शहा यांनी केली आरती, भाविकांमध्ये उत्साहाचं वातावरण। मणिपूरमध्ये मुसळधार पावसामुळे भूस्खलन, नोनी जिल्ह्यातील तुपुल रेल्वे स्थानकालगत झालेल्या भूस्खलनात 107 टेरिटोरियल आर्मी कॅम्पचं नुकसान, 7 जवानांचा मृत्यू, 13 जवानांची सुटका। आणि भालाफेकपटू नीरज चोप्राचा आणखी एक विक्रम, स्टॉकहोमच्या डायमंड लीगमध्ये 89.94 मीटर भाला फेकत आपलाच जुना विक्रम मोडीत काढला आणि नवा राष्ट्रीय विक्रम प्रस्थापित केला। एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट।